मला सगळ्यांना मी ग्राम पंचायती मध्ये प्रत्येक खात्यात काम लावतो, काळजी करायची नाही. आणि आज बसून काम धंद्याला जायचं नाही, सगळं आपण बघणार आहे. काळजी करायची नाही, अजिबात टेन्शन घेऊ नका मला. राजा भाऊ, राजा भाऊ, सामने काम मी करणार माझ्या विश्वास ठेवा, बाकी काही काळजी करायची नाही. आणि मी तुम्हाला शब्द देतो, आज मी सरपंच झालो, मी तुमच्या सगळ्यांची काम फिक्स करू नका. भाऊ आपले इथल्या रस्त्याची, ड्रेनेजची, सांडासाची काम झाली पाहिजे, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे. आपलंच कार्यकर्ते तुम्ही, तुम्हालाच मी टेंडर देणार, तुम्ही काय काळजी करताय? आज तुम्ही म्हणते आपली आई ना तुमच्या पाठीशी राजे भाऊ, काळजी करू नका. कामाला आता आमच्या भावाचं इलेक्शन चालू आहे ना, तिकडे चालू होतो कार्यक्रम चालू. हा का इलेक्शन मध्ये जरा तुमचा भाऊ आहे, इलेक्शन चालू आहे ना. इलेक्शन का बर, तुमचा भाऊ मग नेते ना. आमचा भाऊ किंवा नेता मग तुमच्या भाऊला काही चव आहे का? काय चव नाही, आमचा नेता आहे ना तो. सांगू का मग? काय सांगतो आमच्या भाऊचं काय सांगू तुला, काल डाब्यावर बसले होते आमचे भाऊ. फोन केला मला, म्हणलं ये डाब्यावर जेवण चालू आहे, गेलो मी लगेच. 190 दिली मला, आणि ते काय चिकन चिली का म्हणतात ते बी दिलं. आमचा बी भाऊ काय कमी आहे का त्याच्यामध्ये? आमचा भाऊ इलेक्शन मध्ये आला ना, क्वार्टर क्वार्टर देतो तो. ते फक्त 5 वर्षातून एकदा देत असते, देतो ना. पण आमचा नेता माहितीये का तुला, कधी मी कुठं मी प्यायला बसू दे, लगेच फोन करतात भाऊ प्यायला बसलो ये लवकर. काय दादा कौतुक सांगा लागला? हा मग काय काय दादा काय कमी आहे का आमचा? आमचा दादा काय कमी आहे का? काय तुझ्या भाऊचं कौतुक रे? अरे माझ्या भावाला कधी मी निमेराचं फोन केला ना, कधी मी निमेराचं पैसे पाठवत होतो, माहितीये का? अरे भाऊ तुमचा पैसे पाठवतो, पण नंतर 10% वसूल करतो की त्याचं काय? आता तो फोनवर काय पैसे का त्यानं तुला काय माहिती? अरे तुमच्या नेत्याला काही चव आहे का? तो शांकरे माहितीये ना तुझा मित्र, त्याला तुमच्या भाऊजी 1,00,000 रुपये दिले ते व्याजाने, 4 महिन्यांनी 4,00,000 वसूल केले की शक्यच नाही. अरे काय चव आहे का तुमच्या भाऊ? असा नेता असतो बाय कुठं? आमच्या भावाचं नाव ठेवू नको, कार्यकर्त्याकडून पैसे वसूल करतात व्याजाने ते. नाही नाही असं शक्यच नाही. तुला काय माहिती काय ना तुमच्या भाऊ बद्दल? काय झालं? आपले इथं पाईपलाईन च काम केलं, त्याच्यात किती पैसे घालले, किती भ्रष्टाचार केला माहितीये का तुला? नको. आपले इथं रोड च काम केलं, लक्ष्मीनगर ते वन देवी तिथं पैसे घालले, परत दुसऱ्यांदा रोड केला वन देवी ते लक्ष्मीनगर. काही बोलू नको, एका कामाच्या 2-2 पैसे घालले. आमचा नेता तसं करणारच नाही, तुला काय माहिती आहे का? म्हणे आमचा नेता काही चव आहे का याच्या नेत्याला? आमचा नेता असं करतच नाही. भावानी गटरी सोडले नाही, संडा सोडला नाही, एवढा पैसा खाल्ला. आमच्या भाऊचं काय सांगू नको, तुमच्या भाऊपेक्षा कमीच पैसे खाल्ले. आमच्या भावाने काय खाल्ले? तू माझं डोकं पेटू नको बर का? माझं डोकं पेटू नको. काय रे कौतुक, काय तुझं कौतुक काय खाल्लं? हो तुमचे पैसे देऊन टाकत बरं का? तुम्ही भरले ना हा आमचे देऊन टाकू पैसे. नेते म्हणून आमचे
तेवढं होत ना असते. आता ग्राम पंचायतीचं इलेक्शन आलंय म्हटल्यावरती लोक आता हे कार्यकर्ते सगळे एकमेकांमध्ये भांडाभांडी करणार, डोकं फोडाफोडी करणार. आता तेवढं ते आमच्या अर्क्याला आता ते सांभाळून घ्यावाच लागणार आहे. आता पुढचा विषय काय झालाय ते काय अमोलचे कार्यकर्ते जे दारू पिणार, भांडण करणार, पडणार डोके एकमेकाचे, त्यांचं काम आहे. आणि कार्यकर्त्यांना तेवढं तेवढंच द्यावं लागतंय, नाही तर ते आपल्या डोक्याला अजून ताप करतील आणि आपल्या डोके येऊन बसतील असाही परवा होईल. नाही तर व्हायचं आपल्या डोक्याला तापर मग काय ऐकते. तुमची त्याच्यासाठी तुम्ही एकमेकांचे डोके करून घेताय आणि त्यांच्या मुलावर बसताय. आता ऐका, खरंच चुकलं राव आपलं. आपण यांच्यासाठी भांडतोय एकमेकांसोबत आणि हे बघ यांचं काय विचार आहेत आपल्यासाठी. आपला जीव मारायचा तयार आहे यांचे. अरे मी बायका पूर्ण सोडून यांच्या मागे फिरतोय राव यांचं हे करत. मग यांचा काय उपयोग आहे आपल्याला? आपण एकमेकांचे डोकं फोडताय आपण, काय उपयोग आहे त्याचा? खरंच राव चुकलं आमचं, राव खरंच चुकलं. इथून पुढे आपण भांडणं करायची नाही, काय नाही. खरंच राव आपण खरंच एकत्र राहू, आपण भावासारखं राहू, पण यांच्या असल्या नेत्यांच्या मागं फिरण्यात फिरण्यात उपयोग नाहीये. भाऊ पैशाच्या मागं पडणार आहेत. बरोबर आहे. इलेक्शन आलं की आपल्याला पैसे दारू पाच द्यायला त्याला मारा लावतात आणि आपण त्याच्यातच हे आमचे नेते करत बसतो. काय उपयोग नाही, काय किंमत आहे आपली बघितली ना? ते ऐकेल ना आता. स्वतः का नाही ऐकलं राव? भाऊ खरं तुम्ही आमचे डोळे उघडले. खरंच इथून पुढे आम्ही खर्च केलेला ना तुम्हाला आम्ही देऊ. आणि तुम्ही आमचे डोळे उघडले, आम्ही खरं तुमचे उपकार विसरणार नाही. खरंच तुम्ही परत असं करून आम्हाला दाखवून दिलं की आमची काय लायकी असते, नेते आमच्या बद्दल काय विचार करतात. नाही इथून पुढे होणार नाही. भाऊ इथून पुढे लक्षात ठेव, आपण अजिबात यांच्यासाठी भांडायचं नाही. अजिबात नाही, काम करायचं, घर सांभाळायचं, बस पोर वाळ बघायचे. पण यांच्या मागे चुकून पण अजिबात जायचं. आबा तू माझा भाऊ आहे. चल चल.